या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। वैभववाडीत वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसला। काही भागात गारपीट झाली। गारपीट आणि पावसामुळे तालुक्यातील आंबा आणि काजू बागायतदार अडचणीत आल्यात। अचानक झालेल्या पावसामुळे अनेकांची धांदल उडाली। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत कोकणातील शेतकऱ्यांसाठी मदतीचं विशेष पॅकेज जाहीर केलंय। यात विमा काढलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 42,000 रुपये तर विमा नसलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 22,000 रुपये अशा पद्धतीनं ही मदत दिली जाणार आहे। कणकवली शहर आणि परिसर उन्हामध्ये तापत असताना अवकाळी पाऊस सुरू झाला। विशेष म्हणजे पावसासोबत गारा देखील बरसू लागल्या। जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा वार्षिक योजनेच्या निधी खर्चाबाबत आढावा बैठक पार पडली। 31 मार्च 2026 पूर्वी 100% निधी खर्च करण्याचे निर्देश त्यांनी दिले। वैभववाडीत वादळी वाऱ्याचा तडाखा बसला। वैभववाडीला वादळी वाऱ्याचा तडाखा बसला। निमरुळे येथे वीज वितरणची डीपी तसेच लगतचे 6 वीज खांब कोसळलेत। अरुळे, निमरुळे, सडुरे, शिराळे, कुर्ली भागातील वीज पुरवठा खंडित झाला तर करूळ जमदारवाडी येथील शंकर अनंत पांचाळ यांच्या घराचं छप्पर कोसळलं। पाण्याची टाकीचंही नुकसान झालं। कणकवली शहरात पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा निर्माण झाल्यानं वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागला। इंधनाचा पुरवठा खंडित झाल्यामुळे शहरातील बस स्टँड आणि पोलीस ठाण्या शेजारील 2 पेट्रोल पंप बंद ठेवण्याची वेळ आली। सिंधुदुर्ग जिल्ह्यात पेट्रोल आणि डिझेलचा पुरेसा साठा उपलब्ध आहे। नागरिकांनी अनावश्यक गर्दी टाळून केवळ आवश्यकतेनुसारच इंधन घेण्याचं आवाहन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केलंय। कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रांना थेट जोडणाऱ्या महत्त्वाकांक्षी कोल्हापूर ते वैभववाडी या 108 किलोमीटर लांबीच्या नवीन रेल्वे मार्ग प्रकल्पाचा डीपीआर अखेर तयार झालाय। केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत लेखी उत्तराद्वारे ही महत्त्वपूर्ण माहिती दिली। मालवण आचरे इथं श्रीदेव रामेश्वर मंदिरात रामनवमी उत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला। शाही सोहळा, संस्थानी थाट आणि ऐतिहासिक पार्श्वभूमीमुळे हा सोहळा याची दही याची डोळा पाहण्यासाठी मालवणसह जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविकांनी गर्दी केली। साटेली तर्फ सातारडा येथील साटेली खालचीवाडी येथील सचिन सखाराम कळंगुटकर यांच्या मालकीच्या सुमारे 2 एकर क्षेत्रातील काजूबागेला शॉर्ट सर्किटनं आग लागून 100हून अधिक झाडांचं नुकसान झालंय। आग लागल्याचं लक्षात येताच गावातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला। कुडाळ शहराच्या स्वच्छतेसाठी आणि नागरी सुविधांच्या सक्षमीकरणासाठी कुडाळ नगरपंचायतीनं मोठं पाऊल उचललंय। आमदार निलेश राणेंच्या हस्ते नगरपंचायतीच्या नवीन घंटागाडी सेवा आणि सक्शन व्हॅनचं लोकार्पण करण्यात आलं। कलमट गावडेवाडी येथील नंदकुमार तुकाराम साटम यांचं बंद घर फोडून बाथरूममधील 4 नळ चोरून नेणारा चोरटा शंकर नवलाप्पा पवार यांच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकानं मुसक्या आवळल्यात। ही कामगिरी एलसीबीचे कर्तव्यदक्ष पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ यांच्या नेतृत्वाखाली पार पडली। उच्च व तंत्र शिक्षण विभाग ग्रंथालय संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं सिंधुदुर्ग ग्रंथोत्सवचं आयोजन करण्यात आलंय। हा ग्रंथोत्सव गुरुवारी 27 मार्च आणि शुक्रवारी 28 मार्चला होणार आहे। माजी आमदार वैभव नाईक यांचा वाढदिवस कणकवली येथील त्यांच्या निवासस्थानी केक कापून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। नमो उद्यान प्रकल्पाचं भूमिपूजन कुडाळ इथं उत्साहात पार पडलं। हा प्रकल्प राबवणारी आपली नगरपंचायत जिल्ह्यात पहिली ठरली असल्याची माहिती नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांनी दिली। अखेर ओंकार हत्ती नेतर्डेत पोहोचलाय। गुरुवारी सकाळच्या सत्रात नेतर्डे खोलबागवाडी इथं काजूबागेत तो दिसून आला। कुडाळ नगरपंचायत हद्दीतील काविलकाटे येथील नागरिकांच्या जमिनीवर असलेल्या ग्रीन झोनच्या जाचक अटींमुळे सर्वसामान्य जनता त्रस्त झाली आहे। समील जळवी यांनी आमदार निलेश राणे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली। या निवेदनाची तात्काळ दखल घेत त्यांनी नगरपंचायतीच्या मुख्याधिकाऱ्यांना ग्रीन झोन हटवण्यासाठी तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले। सरकारनं आंब्याला हेक्टरी 22,000 मदत जाहीर करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय। कुंभमेळ्यासाठी 25,000 कोटी उधळायला त्यांच्याकडे पैसे आहेत अशी टीका शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी व्यक्त केली आहे।
सावंतवाडी माठेवाडा येथील श्रीदेव आत्मेश्वर मंदिरात काशी तथा हळदीपूर मठाधिपती वैश्य कुलगुरू परमपूज्य श्री श्री वामनाश्रम महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते श्रीदेव आत्मेश्वर देवतेवर रुद्राभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडला। सांस्कृतिक कार्य विभाग सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र आयोजित ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जयंती वर्षानिमित्त आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम ज्ञानियांचा राजा मोगरा फुलला कार्यक्रमाचं आयोजन सावंतवाडीत करण्यात आलं। याला उदंड प्रतिसाद मिळाला। चिपळुणातील काही पंप इंधन संपल्यानं बंद असून काही पेट्रोल पंपावरती इंधनासाठी ग्राहकांची झुंबड उडाली आहे। लांजा शहरात गारांचा पाऊस पडला। विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची जोरदार एंट्री झाली। गुढीपाडव्यानंतर कोकण हापूससह परराज्यातील हापूसच्या आवकमध्ये वाढ झाली असून गेल्या 3 दिवसात तब्बल 80,022 पेट्यांची मुंबईत एपीएमसीत आवक झाली आहे। यामध्ये कोकण हापूसच्या 44,058 पेट्यांचा समावेश आहे। कोकणातील सुमारे 3 लाख कातकरी आदिवासी दरवर्षी रोजगारासाठी परराज्यात जातात आणि त्यातील अनेक कातकरी कुटुंब वेठबिगारीच्या जोखडीत अडकतात। यामध्ये रायगड, ठाणे आणि पालघर या 3 जिल्ह्यातून स्थलांतरित होणाऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक आहे। मध्य पूर्व आशियातील तणावाच्या वातावरणात भारतासाठी दिलासादायक बातमी समोर येते आहे। हामूर सामुद्रधुनीवर नियंत्रण मिळवलेल्या इराणनं या भागातून 5 देशांच्या जहाजांना जाण्यास परवानगी दिली आहे।